नमस्कार. यानंतर येते मकर राशी. मकर राशीला 7.5 चालू आहे, पण 7.5 घाबरण्यासारखं असं काही नाही आहे. पण यावेळची जी ग्रहस्थिती आहे त्यामध्ये लोकांचे गैरसमज पसरले जाण्याची शक्यता आहे. घरातली कामं किंवा प्रॉपर्टी संदर्भातली कामं तुमची होतील, पण त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे लागतील. बाकीची लोक मदत करतील म्हणून जर तुम्ही थांबला तर ती कामं रेंगाळली जातील. आर्थिक दृष्टीनं जुनी येणी जर असतील तर ती वसूल करून घ्या, कारण त्याची संधी मिळेल किंवा ती माणसं जी भेटत नसतील तर ती आता भेटतील. प्रवासाच्या दृष्टीनं तुम्ही योजना फक्त आखाल, पण यावेळी प्रवास घडेल असं वाटत नाही. काही ना काही अडचणी येतील आणि काम रेंगाळतील किंवा प्रवास रेंगाळेल. नोकरीत प्रमोशन मिळण्याच्या दृष्टीनं किंवा बदलीच्या दृष्टीनं हा काळ चांगला आहे, म्हणजे तसे तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. एखादी नवीन गोष्टीची सुरुवातसुद्धा करायला हरकत नाही, पण त्याच्यासाठी दुसऱ्यावर किंवा घरच्या माणसावर अवलंबून राहून ते होणार नाही. तुम्ही स्वतः तुमचा प्रयत्न करणं आवश्यक आहे.